एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, आज आपल्या टीशर्टची ओपनिंग पण आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे दरवर्षी नवीन टीशर्ट असतात आपल्या, तर आज पण नवीन टीशर्ट आहे. आता भले पाऊस असला तरी काय, त्याला पहिलं काम आहे आणि पहिल्या कामाला नवीन टीशर्ट घालणं हे बाई काय बोलतात ती प्रथा आहे आपली. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे. मी नंदकिशोर पुळेनकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर भाऊनो, आज 24 तारीख आणि आपल्या शुभंकर एंटरटेनमेंटचं पहिलं काम म्हणजे गणपती बाप्पाचं पहिलं आगमन आणि उत्सवाची सुरुवात करतोय आपण बाप्पाच्या आशीर्वादाने. तर आता आलोय गोडाऊनवर, थोडी गणपती बाप्पाची इथे तयारी चालू आहे. आता तुम्हाला माहिती आहे इथे बाप्पा बसतो. गेल्या वर्षी पण मी ब्लॉग केलेला इकडचा, 5 तारखेला इकडचं आगमन आहे आणि बाकी आपलं गोडाऊन मागच्या तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलात मेंटेनन्सच्या. जी वाट बघतो पोर्टर केलंय, पोर्टरमध्ये सगळे इन्स्ट्रुमेंट टाकून आम्ही डिरेक्ट डी एन नगरला निघू, कारण तिकडून आगमन आपलं चालू होणार. इकडे आपलं इन्स्ट्रुमेंट सगळं काढून ठेवलंय. तुम्हाला बोललो गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी चालू आहे, इथे प्रभावाचं काम चालू आहे, डेकोरेशनचं काम चालू आहे. इकडे आपला बाप्पा बसणार नवयुग मित्रमंडळाचा. आम्ही आता निघालोय भाऊनो, ॲक्च्युली मलाड पासून पूर्ण वेस्टर्न एक्सप्रेस हायवे जाम आहे, त्यामुळे टेम्पोला यायला वेळ लागणार. पुढे जाऊन हातगाडी आणि बापू वगैरे अरेंजमेंट करून ठेवतो मी आणि यश चाललो एक्सप्रेस, आणि बाकी लोक टेम्पोने येतील. आता डायरेक्ट जाऊया डी एन नगरला. पण भावानू जस्ट पोचलोय आणि पाऊस वन साइड जोडतोय. बघा कसला पाऊस पडतोय, डेंजर. आज काय होणार आहे बाप्पालाच माहिती. वाजवताना पडू नये बस, माझी एवढी इच्छा आहे. कारण वाजवताना इन्स्ट्रुमेंट पण सगळं बंद होतं आणि सगळे भिजून आजारी पडतील, कारण आता कंटिन्यू कामं आहेत आपल्याला. मी जरा शेड खालती आलो, वन साइड जोडतोय पावसामध्ये. पोचलोय आपण आता, आता टेम्पोची वाट बघतोय. टेम्पो आला की इन्स्ट्रुमेंट लावून भावानू पाऊस कमी व्हायचं काय नाव घेत नाही. आज त्याला माहिती आहे आम्ही कडक वाजवणार, त्यामुळे पावसाने पण हजेरी लावली. काय सुमित ठीक आहे? बघा जोगेश्वरीचा ताशा सम्राट आहे ना आमच्यासोबत, तर ताशा ऐकायला पाऊस येतोय. ताशाचा आवाज तर झाला आणि गणपती माझा नाचत आला आणि पाऊस पण आला. तर भाई कडक कडक. तर एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, आज आपल्या टीशर्टची ओपनिंग पण आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे दरवर्षी नवीन टीशर्ट असतात आपल्या, तर आज पण नवीन टीशर्ट आहे. आता भले पाऊस असला तरी काय, त्याला पहिलं काम आहे आणि पहिल्या कामाला नवीन टीशर्ट घालणं हे बाई काय बोलतात ती प्रथा आहे आपली. तर आज नवीन टीशर्ट घालणार आहे आम्ही, थोड्याच वेळात आता आपलं काम सुरू होईल. गाडी बांधायची प्रोसेस चालू आहे आणि विक्रोईचे सुपरस्टार आकाशजी मेडिके जे नेहमी ऋषभ दादांच्या व्हिडिओत असतात ते आता झाडू मारत आहेत गाडीवर. गाडी बांधून घेऊया. मिस्टर कॅम्बर क्रॉक, अरे आपल्या ऑडियन्सला तर बोलव नाश्ता करायला. येणार आहे का ते लोक? येणार ना भाई. यार वाजवण्याच्या अगोदर ताकद लागते, त्यासाठी पुढे पोटपूजा केलेली गरजेची आहे. खाऊन घे खाऊन घे. गाडी बांधायचं काम एकदम फास्ट चालू आहे. पुढचा बांबू बांधून पण झालाय, आता मागचा बांबू बांधायचा. ही थोडी बाहेर घे ना, ही थोडी बाहेर घे ना, बघ त्याच्यात गॅप कमी झाला. अरे बांधल्यावर होणार, बांधल्यावर नीट होणार. तर लफडा असा झाला, ही गाडी मोठी आहे ही छोटी आहे, त्यामुळे थोडं ऍडजस्टमेंट करून खूप बांधायला लागणार त्याला. झालं सर खाऊन? झालेलं आहे. अशा प्रकारे मला आता खूप आनंद होत आहे, आता खूप ताकद आलेली आहे. गाड्या बांधून रेडी झालेत, आता रोटो पण लागले आहेत आपले आणि इथे भोंग्याचा स्टँड पण रेडी आहे. फक्त हा उचलून वरती ठेवायचा आपल्याला.
मागे आवाज आहे इंस्ट्रुमेंट लगेच पुढे येतो. आपला सेटअप रेडी झाला आणि आता टी शर्टची ओपनिंग बाई टी शर्ट
तर भावानो पॅकअप वगैरे झालं, इन्स्ट्रुमेंट आताच सगळं केसमध्ये भरलं आहे बघा. या टेम्पोमध्ये मगाशी आपल्या रितेशच्या ढोलताशाच्या टेम्पोमध्ये सगळ्या केस वगैरे टाकलेल्या, आता केस काढल्या, इन्स्ट्रुमेंट टाकला, आता ढोलताशा सगळं ढोल वगैरे भरले की त्याच्यानंतर आपलं इन्स्ट्रुमेंट टाकू आणि मग घरी निघू. तर अर्धे लोक जी गेलेत जेवायला, आतमध्ये डी जे चालू आहे अजून आणि आम्ही पॅकअप करतो आहे आणि अर्ध्यांना पाठवलं आहे. लांब लांबचे आपले सगळे मेंबर्स आहेत, माहीम, अंबरनाथ वगैरे. आणि बस एवढंच होतं आजच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामला अजून फॉलो केलं नसेल, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तर नक्की जाऊन फॉलो करा.